नमस्कार, आज आपण ब्लॉग लेखन कसे करावे याचा अभ्यास करणार आहोत। सुरुवातीला आपण ब्लॉग म्हणजे काय हे समजून घेऊया। मराठी ब्लॉग म्हणजेच मराठीत त्याला अनुदिनी असे म्हटले जाते। इंटरनेटवर मराठी भाषेत लिखाण करणे शक्य झाल्यानंतर मराठी ब्लॉग दिसू लागले। इंग्रजी शब्द ब्लॉग हा वेब किंवा आंतरजाल आणि लॉग म्हणजे नोंद या दोन शब्दांपासून तयार केला गेला। तर ब्लॉग हे एक प्रकारचे संकेतस्थळ आहे। स्वतःचे विचार, एखाद्या कार्यक्रमाची माहिती, रेखाचित्र व चित्रफिती वगैरे गोष्टी इंटरनेटच्या आधारे सगळ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी हे ब्लॉग बनवतात। एका व्यक्तीने हे अनुदिनी किंवा ब्लॉग तयार केलेले असते। बहुतेक वेळा अनेक एखादी वेबसाईटही तयार होत असते। काही अनुदिनांवर लोक एकमेकाशी चर्चाही करू शकतात। जे या ब्लॉगचे सभासद होतात ते तिथे स्वतःचे विचार मांडू शकतात आणि संदेशही पाठवू शकतात। हे सगळे त्याद्वारे शक्य होते। ही बाब एखाद्या ब्लॉगला बाकीच्या सुप्त संकेतस्थळांकडून उजवं ठरवते। बऱ्याच वेळेस ब्लॉग बातम्यांसाठी अथवा समाज उपयोगासाठी सुद्धा बनवलेल्या असतात। तर ह्याच ब्लॉगविषयी आपण जाणून घेऊया। तर हे एक असं माध्यम आहे की ज्या माध्यमातून तुम्ही तुमचं मत व्यक्त करू शकतात। लेखन, ऑडिओ, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमचा ब्लॉग तयार करू शकतात। ज्या विषयाचं तुम्हाला सखोल ज्ञान आहे तो विषय ब्लॉगसाठी निवडता येतो। हा ब्लॉग सुरू करणे अतिशय सोपं आहे। शिवाय या ब्लॉग सुरू करण्याच्या अनेक स्टेप्स आहेत, त्यानुसार आपण आपलं ब्लॉग हे सुरू करू शकतो। सुरुवातीला छंद म्हणून फ्रीमध्येही हे ब्लॉग सुरू करू शकता आणि जेव्हा हे ब्लॉग लोकांना आवडू लागेल तेव्हा ते पैसे खर्च करून त्याला एखाद्या वेबसाईटचे रूपसुद्धा आपण देऊ शकतो। एखादा ब्लॉग सुरू करण्यापूर्वी काही गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे। उदाहरणार्थच, ब्लॉग सुरू करण्याचा हेतू काय असावा? ब्लॉग सुरू करण्याची अनेक कारणं आहेत। जसं की तुमच्यामध्ये एखादं अनोखं कौशल्य असेल तर ते तुम्ही ब्लॉगच्या माध्यमातून जगासमोर आणू शकतात। शिवाय जर तुम्ही उद्योगपती असाल तर तुमचा व्यवसाय तुम्ही ब्लॉगच्या माध्यमातून वाढवू शकतात। अगदी काहीच नाही तर घरबसल्या पैसे कमवण्यासाठीही ब्लॉग सुरू करू शकतात। ब्लॉग सुरू करण्यामागे हेतू कोणता आहे या तुमच्या आवडीनिवडीवर अवलंबून असते। तर ब्लॉग सुरू करण्यापूर्वी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात? जर पहिल्यांदाच ब्लॉग सुरू करत असाल तर त्याआधी तुम्हाला ब्लॉगिंगविषयी माहिती घेणं फार गरजेचं आहे। यासाठी ब्लॉगिंगची कॅटेगरीमध्ये जाऊन त्याचा SEO विषयी सर्व माहिती समजून घ्यावी लागते, कारण या माहितीचा तुम्हाला एक यशस्वी ब्लॉगर होण्यासाठी नक्कीच फायदा होऊ शकतो। म्हणून ब्लॉग सुरू करण्याआधी ही माहिती असायला हवी। तर सर्वात आधी ब्लॉगसाठी तुमचा विषय निवडणं गरजेचं आहे। विषय निवडून झाल्यावर तुमच्या ब्लॉगचं माध्यम निवडा, म्हणजेच तुम्ही फ्री ब्लॉग सुरू करत आहात की पेड ब्लॉग। तसंच तुम्ही ब्लॉगसाठी वर्डप्रेस ब्लॉग किंवा blogspot.com यापैकी कोणतं ॲप वापरणार आहात याचाही विचार करणं गरजेचं आहे। तुमच्या ब्लॉगचं युनिक डोमेन मिळवण्यासाठी थोडा वेळ घ्या, कारण त्यामुळे तुमच्या ब्लॉगला इतरांपेक्षा एक वेगळी ओळख मिळेल।
जर होस्टिंग खरेदी करण्यासाठी तुम्हाला पैसे खर्च करायचे नसेल तर ब्लॉगरमधून गुगलवरील फ्री होस्टिंग आणि हटके थीम वापरूनही ब्लॉगची सुरुवात करू शकतात. तुम्ही ब्लॉगमध्ये नेमका कोणता कंटेंट वापरणार आहात हे ठरवा. कारण तुमचं कंटेंट चांगलं असेल तरच यूजर तुमच्या ब्लॉगसाठी जास्त वेळ देतील. आता ब्लॉगचं डोमेन कसं निवडायचं? डोमेन हे तुमच्या ब्लॉग किंवा वेबसाईटचं नाव असतं, म्हणजे इंटरनेटवर तुमचं वेबसाईट पेज ओपन होण्यासाठी या ॲड्रेसची गरज असते आणि मग हेच डोमेन नेम www ने आपलं सुरू होत असतं. समजा ब्लॉगचं नाव आहे माझा ब्लॉग असं जर आपल्याला ठेवायचं असेल तर तिथे डोमेन नेम असं लिहिता येईल www.mazhablog.in असं असू शकतं. खरं तर डोमेन नेम हे विनामूल्यही मिळू शकतं, मात्र जर तुमच्या मनाप्रमाणे नाव मिळत नसेल तर तुम्हाला ते खरेदीही करता येतं. तुम्ही गोडॅडी यासारख्या कंपन्यांमधून माध्यमातून 90 ते 199 रुपये खर्च करून देखील ते खरेदी करू शकतात. आता ब्लॉग लिहिण्याच्या काही पायऱ्या आहेत. तर ब्लॉग कसा बनवायचा? ब्लॉग तयार करण्यासाठी स्वतःचा gmail ID व पासवर्ड असणे आवश्यक आहे. सर्वप्रथम www.blogger.com या वेबसाईटवर जा. तेथे जीमेलचा युजर नेम आणि पासवर्ड टाकून साइन इन करा. यावर न्यू ब्लॉगला क्लिक करा व ब्लॉगचे टायटल म्हणजेच शीर्षक व तुम्हाला ठेवायचा ब्लॉग ॲड्रेस टाका. त्यानंतर खाली हवे ते टेम्पलेट निवडा व क्रिएट ब्लॉगवर क्लिक करा. आपण निवडलेले टेम्पलेट आपल्याला नंतर बदलताही येते. आता ब्लॉग तयार झालेला आहे. न्यू पोस्टवर क्लिक करून तेथे MS Word सारखे पेज ओपन होते आणि आपली पोस्ट तयार करून ती पब्लिश करा आणि व्ह्यू ब्लॉग करा. आता या पेजवर पहिल्या भागामध्ये पोस्ट टायटल दिसेल, जे तुमच्या ब्लॉगचे अर्थातच लेखाचे नाव असणार आहे. दुसऱ्या भागामध्ये ब्लॉग फॉर्मॅटिंगचे टूल्स दिसेल, जिथे तुम्हाला टायपिंग करून तुमचा ब्लॉग लिहिता येईल. तुमचा ब्लॉग लिहित असतानाच ते लिखाण पूर्ण झालेले नसेल तर सेव्ह करून क्लिक करून ते सुरक्षित ठेवता येईल. एखाद्या विषयानुरूप फोटो जोडल्यास ब्लॉग अधिक उठावदार होते, तो फोटो तुम्हाला तेथे जोडता येते. तसेच हे ब्लॉग पब्लिश करण्यापूर्वी तो वाचकांना कसा दिसेल हे पडताळून बघण्यासाठी प्रिव्ह्यूवर क्लिक करून ब्लॉग पूर्ण लिहून झाल्यानंतर पब्लिश या बटणावर क्लिक करून तो प्रसिद्ध करावा. इथे म्हटल्याप्रमाणे न्यू पेजवर क्लिक करून तिथे टायटल टाकून ते सेव्ह करा. नंतर त्याचे पेजेस जे आहे ते त्याच्यावर टायटल टाकून म्हणजे माहिती तयार असल्यास पेजेसवर माहिती भरा. फोटोही आपण इथे टाकू शकतो. नंतर लेआउटवर जाऊन तेथे हेडरमध्ये ब्लॉगच्या मुखपृष्ठावरील फोटो ॲड करा आणि त्यासाठी ॲड गॅझेट क्लिक करून पेजेस हे गॅझेट ॲड करा आणि नंतर त्याच्या अगोदर तयार केलेली पेजेस सिलेक्ट करून सेव्ह करा. हे पेजेस तुम्हाला ब्लॉगच्या मुखपृष्ठावर आडवी दिसतील.
याप्रमाणे अपना जेथे जेथे ऐड गैजेट दिसेल तेथे आपण विविध प्रकारची गैजेट ऐड करू शकतो। अशा पद्धतीने आता लेआउट पेजच्या डाव्या कोपऱ्यामध्ये टेम्पलेट डिझाईनवर क्लिक करा, तेथे ब्लॉगची डिझाईन करता येते। तेथे लेआउट वर साईटवर कसे हवे ते सिलेक्ट करता येते आणि अप्लाय करून अप्लाय टू ब्लॉग केल्यानंतर ते अप्लाय होतात। शेवटी सर्वात महत्त्वाच्या ॲडव्हान्स मेनूवर जा, तेथे ब्लॉगची सर्व रंगसंगती व रचना करता येते। तेथे आपल्या आवडीने रंगसंगती ठरवून खाली दिल्याप्रमाणे लाईव्ह ब्लॉग दिलेत, सर्व रचना झाल्यावर अप्लाय टू ब्लॉग करायला विसरू नका आणि अशा पद्धतीने तो ब्लॉग तयार करून आपण पब्लिश करू शकतो आणि मग अशा पद्धतीने त्याच्यामध्ये नवीन नवीन लेखन आपण करून ते ॲड करता येते। अशा पद्धतीने ब्लॉग लेखन आपल्याला करता येईल। पुढील व्हिडिओमध्ये आपण ब्लॉग पेजवर जाऊन एका विषयावर लेखन करूया। धन्यवाद।